राहुल गांधी यांनी सावरकरांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं. याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काल काँग्रेस कमिटीसमोर राहुल गांधी यांचा पुतळा जाळला. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या या कृत्याचा निषेध करण्यासाठी काँग्रेस कमिटीमध्ये प्रदेश सरचिटणीस तौफिक मुल्लांनी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. काल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं, पण त्यामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदे 3 ते 4 कार्यकर्ते होते आणि इतर काही लोक त्यामध्ये होते. पण असो, या ठिकाणी काँग्रेस कमिटीच्या समोर येऊन मुद्दाम जाणीवपूर्वक वातावरण बिघडवायचं आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांनी काल केलेलं आहे. या ठिकाणी काँग्रेस कमिटीच्या दारामध्ये आंदोलन करण्याचं किंवा पुतळा जाळण्याचा त्यांना जो काही त्यांना निषेध करायचा होता तो इतर ठिकाणी करता येऊ शकत होता, पण त्यांनी मुद्दा म्हणून म्हणजे जाणीवपूर्वक आम्हाला इथं उसकवायचं आणि काहीतरी या ठिकाणी घडलं पाहिजे आणि काहीतरी या ठिकाणी प्रॉब्लेम आला पाहिजे. राज्यामध्ये महाआघाडीचं सरकार आहे आणि मुद्दाम जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये वातावरण बिघडवण्याचं काम या प्रवृत्तीने केलेलं आहे. कारण यांना असं वाटत होतं की भविष्यामध्ये कुठेही अशा पद्धतीची युती होऊन महायुती होऊन सरकार या ठिकाणी स्थापन होणार नाही. पण आता पोटात दुखायला लागलेलं आहे, महिन्याभराच्या कालावधीमध्येच त्यांना त्यांची जागा कळालेली आहे आणि म्हणूनच त्यांनी हा कालचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग करायचा प्रयत्न केला. आज नेत्यांनी सांगितल्यामुळं आम्ही संयमानांचा निषेध केलेला आहे आणि या अशा भ्याड प्रवृत्तीचा आम्ही पुन्हा एकदा निषेध करतो. काल अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि नेशन फर्स्ट याच्या कार्यकर्त्यांनी एक भ्याड कृत्य या काँग्रेस कमिटीमध्ये जे केलं त्याचा या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि कोल्हापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. गोडसे प्रवृत्तीच्या या विचारसरणीला आम्ही गांधी प्रवृत्तीनं यापुढं निश्चितपणे तोंड देऊ. आम्हालासुद्धा जशास तसे उत्तर देणे कळतं आहे, पण महाशिवआघाडीचं हे सरकार जे राज्यात नुकतंच आलेलं आहे त्या सरकारच्या स्थापनेचा पोटात तिडी कुठल्यामुळे आणि त्याचे कुठेतरी पडसाद उमटावेत असं ठरवून कृत्य या ठिकाणी करून समाजामध्ये एक प्रकारची दुही फैलण्याचं काम अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी काल केलं. काल नियतीनंसुद्धा त्यांना जागेवरच त्याचे चटके दिले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राहुल गांधींच्या विचाराचा, राहुल गांधींच्या या वक्तव्याला आम्ही राहुल गांधींच्या पाठीशी आहोत. या बैठकीत राहुल गांधी यांचा पुतळा जाळणाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न करणारे कार्यकर्ते बाबूराव कांबळे यांचा सत्कारही करण्यात आला. कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह उत्तम पाटील, लाइव्ह मराठी, कोल्हापूर. आजच आमचे लाइव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.